हाय फ्रेंड्स, वेलकम टू BBA मालुका आयस पुणे. मित्रांनो, आज आपण समाज सुधारक बघणार आहे. याच्या अगोदर आपण हिस्ट्रीचा 1857 ते 1947 चा पार्ट बघितलेला आहे. या पार्टवरती पण आपल्याला बरेचसे क्वेश्चन्स विचारले जातात. जर प्रीवियस इयर क्वेश्चन्स बघितले तर आपल्याला समाज सुधारकांवरती सुद्धा क्वेश्चन आहेत. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या समाज सुधारकाविषयी आपण बघणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशमध्ये महू या ठिकाणी झाला. मध्य प्रदेशमध्ये त्यांचा जो जन्म आहे तो म्हणजे 14 एप्रिल 1891 ला. 14 एप्रिल 1891 ला तिथं रामजी आंबेडकर यांच्या घरामध्ये त्यांचा जन्म झाला. रामजी आंबेडकर हे ब्रिटिश आर्मीमध्ये सैनिक होते. रिटायरमेंटनंतर ते साताऱ्याला आले आणि साताऱ्याला त्यांचं बालपण गेलं. मग साताऱ्याला जेव्हा ते स्कूलमध्ये शिकत होते, म्हटलं जातं की आंबेवडेकर त्यांचे जे शिक्षक होते, तर त्या आंबेवडेकर शिक्षक त्यांना आपलं आडनाव दिलं आणि त्यांचं आडनाव आंबेडकर झालं. ॲक्च्युली त्यांचं आडनाव सपकाळ होतं, रामजी सपकाळ, पण ते आंबेडकर हे नाव झालं आंबेवडेकर ह्या शिक्षकांमुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मग त्यांचं शिक्षण झाल्यानंतर ते मुंबईला आले. एल्फिन्स्टन कॉलेजला त्यांनी प्रवेश घेतला. तिथं त्यांनी आपलं BA उत्तीर्ण केलं. तिथून पुढच्या शिक्षणासाठी ते न्यूयॉर्कला गेले. इथे मात्र त्यांना सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती दिली. सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती दिल्यानंतर न्यूयॉर्कमध्ये त्या ठिकाणी त्यांनी पुढचं शिक्षण घेतलं. ते घेतल्यानंतर ते पुन्हा भारतात आले आणि भारतात आल्यानंतर काही काळ त्यांनी सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थांमध्ये त्यांनी काम केलं. तिथून आल्यानंतर त्यांनी सिडनहॅम कॉलेजला तिथं त्यांनी प्राध्यापक म्हणून नोकरी केली. सयाजीराव गायकवाड यांनी पुन्हा त्यांना शिष्यवृत्ती दिली आणि ते इंग्लंडला त्या ठिकाणी पदवीसाठी गेले, जिथे त्यांना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी प्रवेश घेतला. पण काही काळानंतर त्यांची शिष्यवृत्ती म्हणजे ती कॅन्सल झाल्यामुळे, म्हणजे पैशाची अडचण असल्यामुळे त्यांना पुन्हा आपला जो अभ्यासक्रम होता तो अर्धवट सोडून त्यांना भारतात यावं लागलं. भारतात आल्यानंतर ते सिडनहॅम कॉलेजला प्राध्यापकाची नोकरी करत होते. त्याच्यानंतर त्यांनी 1920 ला मूक नायक नावाचं वृत्तपत्र सुरू केलं आणि त्यावेळी नागपूरला अस्पृश्यता महासंघाचं त्या ठिकाणी अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनमध्ये त्यांची भेट शाहू महाराजांची झाली आणि शाहू महाराजांनी त्यांना पुन्हा आपलं अर्धवट असलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी शिष्यवृत्ती दिली आणि ते पुन्हा इंग्लंडला गेले. तिथे त्यांनी आपली DSc जी पदवी होती ती त्यांनी पूर्ण केली लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून. जर्मनीला गेल्यानंतर तिथं बॉनमध्ये त्यांनी कायद्याचा अभ्यास पूर्ण केला आणि कायद्याचा अभ्यास पूर्ण करून भारतात आले आणि भारतामध्ये त्यांनी बॉम्बे हायकोर्टामध्ये वकिली सुरू केली. त्याचवेळी त्यांनी 1924 ला बहिष्कृत हितकर्णी सभा स्थापित केली. 1926 ला ते बॉम्बे लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे सभासद म्हणून निवडून आले. 1927 सर्वात महत्त्वाचं वर्ष. 1927 ला महाडला 14 तळ्यांचा सत्याग्रह झाला, म्हणजे त्या ठिकाणी आंदोलन झालं आणि दलितांना सुद्धा हे पाणी पिण्यासाठी जे गाव विहिरी असतात तर त्याचं पाणी मिळावं म्हणून तो आंदोलन झालं होतं 14 तळ्यांचा. आणि जे काही गावाचे तळे असतात त्या तळ्यांचा पण त्यांना वापर करण्याचा त्या ठिकाणी मुभा मिळावी. त्यावेळेस त्यांनी महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन केलं होतं, ज्याच्यामध्ये भारतामध्ये ज्या काही जाती व्यवस्था आहेत त्या जाती व्यवस्थांचं मनुस्मृतीमध्ये समर्थन करण्यात आलं होतं. 1928 ला सायमन कमिशन भारतात आलं होतं आणि त्या सायमन कमिशन पुढे त्यांनी साक्ष दिली होती. त्यानंतर 1930 ला सर्वात महत्त्वाचं म्हणजे
1930 ज्यावेळी ते नाशिकला गेले, तर नाशिकला गेल्यानंतर काळाराम मंदिरमध्ये अस्पृश्यांना सुद्धा प्रवेश मिळावा, देव हा सर्वांसाठी असावा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं, नाशिकचं काळाराम मंदिर आंदोलन. त्यानंतर 1930 ते 32 हा जो काळ होता, 1930 ते 32 मध्ये 1930चं गोलमेज संमेलन पहिलं, 1931चं दुसरं गोलमेज संमेलन, 1932चं तिसरं गोलमेज संमेलन. हे तिघं संमेलनला ते सहभाग झाले. इंग्लंडला, लंडनला गेले होते. त्याच्यातलं दुसरं गोलमेज संमेलन ज्याच्यात गांधीजींनी सुद्धा त्या ठिकाणी सहभाग घेतला होता. त्यानंतर 1932ला आपण बघितलं होतं गांधीजींनी आमरण उपोषण केलेलं होतं एरवाडा जेलमध्ये, आणि तिथे पुणे करार झाला होता 1932चा सप्टेंबर 1932 मध्ये. पुणे करारानुसार आंबेडकरांनी रिझर्वेशन वाढून घेण्याची मागणी केली होती, जी गांधीजींनी त्या ठिकाणी काय केली होती, मान्य केली होती. याच्या अगोदर रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा घोषित केला होता आणि अस्पृश्यांना पण एक वेगळं मतदारसंघ त्याने घोषित केलं होतं. पण गांधीजींनी त्या ठिकाणी आमरण उपोषण केल्यामुळे वेगळं मतदारसंघ हे आंबेडकरांना त्या ठिकाणी सोडावं लागलं आणि आरक्षण त्या ठिकाणी वाढून घेण्यात आलं, ज्याला पुणे करार म्हटला जातो. 1935ला ते गव्हर्नमेंट लॉ कॉलेज जे होते त्या गव्हर्नमेंट लॉ कॉलेजचे ते प्रिन्सिपल झाले. त्यानंतर 1935ला सर्वात महत्त्वाचं 1935ला ज्यावेळी ते येवलाला गेले होते आणि येवलाला जाहीर सभा होती, ह्या जाहीर सभेमध्ये त्यांनी घोषणा केली की मी हिंदू म्हणून जरी जन्मलो असेल पण मात्र मी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि तिथून मग त्यांनी इतर धर्मांचा पण अभ्यास सुरू केला. त्यांनी मुस्लिम धर्माचा अभ्यास सुरू केला, त्यांनी ख्रिश्चन धर्माचा अभ्यास सुरू केला, त्यांनी बौद्ध धर्माचा अभ्यास सुरू केला. 1936ला त्यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली, मजूर पक्षाची, आणि 1936च्या इलेक्शनमध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि 1936च्या इलेक्शनमध्ये ते लेजिस्लेटिव्ह असेंब्लीवरती निवडून आले. 1942ला ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची त्यांनी स्थापना केली, ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची. हा क्वेश्चन बराच वेळा विचारला जातो. 1945ला त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. त्यानंतर 1947ला जेव्हा इंट्रीम सरकार स्थापित झाली होती, आपण बघितलं होतं 47ला इंडिपेंडेंस झाल्यानंतर जेव्हा मंत्रिमंडळाची स्थापना झाली आणि त्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना कायदा मंत्री म्हणून पद देण्यात आलं. त्यानंतर 1948ला जेव्हा घटना समिती 47ला घटना चालू होती, त्यांना घटना मसुदा समितीचा त्यांना अध्यक्ष बनवण्यात आलं आणि 48ला त्यांनी मसुदा घटना समितीपुढे जो काही मसुदा होता तो त्यांनी सादर केला होता. 1950ला पीपल्स एज्युकेशन सोसायटीद्वारा मिलिंद महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली औरंगाबादला. त्यानंतर 1951ला फायनान्स कमिशन ऑफ इंडियाची स्थापना केली त्यांनी, फायनान्स कमिशनची 1951ला. 1955ला बौद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली. ते कोलंबोला जागतिक बौद्ध परिषदेमध्ये पण त्यांनी सहभाग घेतला आणि 1956ला 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर येथे त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. तर आपल्याबरोबर लाखो अनुयायांबरोबर त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि त्याच्या काही महिन्यानंतरच डिसेंबरमध्ये 6 डिसेंबर 1956ला त्यांचा दिल्ली येथे मृत्यू झाला. मग त्यांना मुंबई येथे आणण्यात आलं आणि 7 डिसेंबरला दादरच्या चैत्यभूमी येथे त्यांना त्या ठिकाणी त्यांचं अंत्यसंस्कार करण्यात आलं. तर आंबेडकरांची जी जीवनी होती त्यांच्या जन्मापासून तर त्याच्या मृत्यूपर्यंत ज्या काही घटना आहेत या घटनांवरती आपल्याला खूप क्वेश्चन्स विचारले जातात, खूप वेळा क्वेश्चन. त्यानंतर त्यांची जी ग्रंथसंपदा आहे त्याच्यावरती आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. त्यांच्या ग्रंथसंपदेमध्ये एन्शियंट इंडियन कॉमर्स याच्यावर
हा एक त्यांनी लेख लिहिला होता. त्यानंतर नॅशनल डिव्हिडंड ऑफ इंडिया अँड हिस्टॉरिकल अँड ॲनालिटिकल सोसायटी हा न्यूयॉर्कला असताना त्यांचा त्या ठिकाणी विषय होता PhDचा. त्यानंतर इव्हॉल्युशन ऑफ प्रोव्हिन्शियल फायनान्स अँड ब्रिटिश इंडिया, ज्यावेळी ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये होते त्यावेळी त्यांचा विषय होता. त्यानंतर कास्ट इन इंडिया हे त्यांचं एक ह्या ठिकाणी त्यांचा ग्रंथ आहे. अनव्हायोलेशन ऑफ कास्ट, थॉट्स ऑन पाकिस्तान, हु वेअर द शूद्राज, सर्वात हु वेअर द शूद्राज, शूद्रापूर्वी कोण होते, हा बऱ्याच वेळा क्वेश्चन विचारला गेला आहे. द अनटचेबल, अस्पृश्यता, थॉट्स इन ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स, त्यांनी भाषेवर प्रांतरचनेवरती सुद्धा आपले थॉट्स मांडले होते, विचार. बौद्ध आणि त्याचा धम्म, हा जो त्यांचा शेवटचा जो ग्रंथ होता हा मात्र त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला होता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनीवरती आपल्याला बरेचसे क्वेश्चन्स विचारले जातात त्यांच्या ग्रंथसंपदेवरती. तर व्यवस्थित करायचं आहे. काही समाजसुधारक जे तर त्यांच्यावरती आपल्याला खूप क्वेश्चन्स विचारले जातात मित्रांनो. हे जे क्वेश्चन प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत त्याचा पण व्यवस्थित अभ्यास करा आणि जेवढा तुम्हाला जास्त ह्या ठिकाणी मटेरियल गोळा करता येईल समाजसुधारकांवरती तर तेवढं तुम्ही प्रयत्न करा आणि याला जरा व्यवस्थित फोकस करा, कारण की याच्यावरती 100% क्वेश्चन येतो समाजसुधारकांवरती. धन्यवाद मित्रांनो. आमची सिरीज असंच तुम्ही बघत राहा आणि आम्हाला लाईक्स आणि कमेंट्स देत राहा. बेस्ट ऑफ लक. थँक्यू.